आवडे लाईट गेली मग काय. गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू. गुड मॉर्निंग सर. मॉर्निंग सर. व्हेरी गुड मॉर्निंग. व्हेरी गुड मॉर्निंग. सो जस्ट वी आर स्टार्ट अवर लेक्चर. बिफोर यू स्टार्ट अवर लेक्चर वी जस्ट डिस्कस अबाउट द असाइनमेंट. रोल नंबर 5 आई थिंक नॉट देअर. रोल नंबर 10 नॉट देअर. रोल नंबर 15 इज ऑल्सो नॉट देअर. रोल नंबर 18 इज ऑल्सो नॉट देअर. येस 18 इज नॉट देअर. रोल नंबर 22 इज ऑल्सो नॉट देअर. रोल नंबर 24 लेट कमर. रोल नंबर 37 yes Shreyas Kadam, are you there? Yes sir. Why you are not submitting assignment? Why you are not submit the assignment? Shreyas Kadam, hello. Aaj karto. Aaj karta bar mang aaj muhurta kadlay ka? Aaj var shukravar mitishake 1985 vagere vagere aaj muhurta kadlay ka? Changla vara ahe mhanun tasa kay nahi na. कधी सांगितलं तुम्ही सबमिट करायला? हॅलो मी तुमच्याशी बोलतो. काल. हा मग का नाही सबमिट केलं? काल सुट्टी होती. काय केलं काल? अरे मी तुमच्याशी बोलतोय. हॅलो शेष कदम नेट गेलं काय? हॅलो येते का आवाज माझा? हॅलो हा सर. हा यस श्रेयस कदम. गणेश कलडोनी सॉरी गणेश कडळकर काय झालं? करतो सर आता 5 मिनिटात सेंड. अरे काय तुम्ही 44 नंबर कुलकर्णी समोर आलेच नाही लेट कमर. 54 नंबर साक्षी बळे. हॅलो सबमिट नाही केलं तुम्ही असाइनमेंट. हॅलो रेंजचा प्रॉब्लेम दिसतो तुम्हाला. 58 नंबर. हॅलो सर. हा यश शुभम. सर मी आताच जॉईन झालोय सर. अरे हा ठीक आहे ना मग तुम्ही असाइनमेंट का नाही सबमिट केली? सर जरा एक्झाम्पल राहिले सॉल्व्ह करायचे. बर सॉल्व्ह करून पाठवून द्या. हा हा सर. रोल नंबर 60. हा सर. हा यस यस सर मी आज पाठवतो सर थोडं काम असल्यामुळे काल अर्धे झाले अर्धे राहिले आज पाठवतो. बर बर का थोडं काम करा आधी हे काय महत्वाचं नाही बरं का? आज ते उद्या हे काय असतं? नाही सर थोडं काम बँकचं होतं त्यामुळं. बर बर. रोल नंबर 18 अभिजित. सर माझ पूर्ण झालंय मी लेक्चर झाले करतो. बर बर ओके ओके. अक्षय गाडगे रिनेम करा तुम्हाला. अक्षय गाडगे रिनेम करा. यस सर. ओके सो लेट वी स्टार्ट. In last lecture, what did you start? Successive differentiation, na? In that, we have seen that some property of this successive differentiation. We are starting with the e raised to x. We take recap or directly we take the example? Yes, fastly tell me. Recap, yes, sir. What? So your first function you have seen that y is equal to e raised to x. Then in that we have seen that what is yn? E raised to x. E raised to n. E raised to x.
Second function, you all see that y is equal to a raised to x. Then you have continuous this y is equal, yn is a raised to x into log of a raised to n. Then third function, we see that y is equal to ax plus b raised to m. Then we take the yn equal to m factorial into a raised to n, ax plus b raised to m minus n divided by m minus n factorial, provided m greater than n and m is positive integer. Then third, if m greater than n, sorry, if m equal to n, then yn equal to a raised to n, n factorial. And if m less than n, if m less than n, then yn equal to 0. Then fourth one, what is the fourth one? Y is equal to ax plus b raised to minus m. The same term we can take raised to minus m. Okay, my voice is full now. So what is the y is equal to ax plus b raised to minus m? Yn equal to? What is yn equal to? Minus 1 raised to n, m plus n, minus 1 factorial, a raised to n, divided by m minus 1 factorial into ax plus b raised to m plus n. Then fifth one, y is equal to ax plus b raised to minus 1 or 1 divided by ax plus b. Just replace m by 1 in your fourth result. We got the required result is minus 1 raised to n into n factorial a raised to n whole divided by ax plus b raised to n plus 1. Then sixth result, if y is equal to log of ax plus b, then yn equal to, what is yn equal to? Just we take one term less from this 1 upon ax plus b, minus 1 raised to n minus 1 into n minus 1 factorial into a raised to n divided by ax plus b raised to n divided by ax plus b raised to n. Okay, these are the sum term we have seen already. Okay. Okay, no problem, Madhuri. Okay. So these are the some results. Now next result is, yes, seventh one. Which one is seventh result? Seventh one is y is equal to sine ax plus b. Sine ax plus b. Then yn equal to, what is yn equal to? Yes, a raised to n sine ax plus b plus n times pi by 2. If the term is sine, then you can take sine. If the term is cos, then we can take the cos term. Then yn equal to a raised to n cos of ax plus b plus n pi by 2. Now combine of exponential and trigonometric function, we got the result is y is equal to e raised to ax sine bx plus c or cos bx plus c. Just we have combined the result. Then yn equal to, what is yn equal to? A square plus b square raised to n by 2 e raised to ax. If the term containing sine, then you can take sine. If term containing cos, then you can take cos. Bx plus c plus n times tan inverse of b by a. Tan inverse of b by a. These are the results. And last one is 10th one. Y is equal to tan inverse of x, then yn equal to minus 1 raised to n minus 1
into n minus 1 factorial sine raised to n theta into sine n theta, where theta is cot inverse of x, where theta is cot inverse of x. These are the result. These are the result. Okay, got it? Yes, sir. And from this same result, we have solved some example. So which some example you have solved, tell me one by one. Yes, fastly. Yes. Fastly. आपण कुठपर्यंत एक्झाम्पल घेतलेत? यस, आठ घेतले. कुठले कुठले प्रणाली सांगू शकतात का? हा, y इज इक्वल टू e रेस टू 3x, देन फाइंड y 30. y इज इक्वल टू e रेस टू मायनस 5x, फाइंड y 492. देन y इज इक्वल टू 4 रेस टू x, देन फाइंड y 50. y is equal to minus 3 raised to x, then find y 10. y is equal to 3 raised to 8, then find y 6. Okay. Y is equal to e raised to 5x, then find y 6. Okay, up to this, we have to take the result. Okay. Means we cannot take the result on ax plus b, 1 upon ax plus b, log ax plus b, sine ax plus b, e raised to x sine ax plus b. Am I right? We cannot take the result of this part. Gitlet ka? Nahi. Okay, so you try to take the example on that one. Okay. Yes, roll number 5, Ashwini Chauhan. Yes, sir. You are not submitting the assignment. Why? Sir, maza rahile thoda. Mag kadhi complete karnar tumhi? Sir, aaj pathavte. Bar, okay. Okay. Roll number 10. Pradnya, why are you not submitting the assignment? Sorry, sir, झाले complete पण time नाही भेटला. Time नाही भेटला submit करायला. Click तर करायचं फक्त submit करायला. हा, पण PDF बनवावं लागेल ना. हा, मग तेच की बनवण्यासाठी एक क्लिक लागते ना. Okay, करून टाका, submit करून टाका. Roll number 15, आशिष बोराडे. का submit नाही केलं बाबा? सर, संध्याकाळी सबमिट करतो सर. नक्की ना, तू दुसऱ्याची पीडीएफ सेंड नको करू, लक्षात घे. दुसऱ्याची पीडीएफ सबमिट नको करू. काय म्हणलं? नाही, आज सबमिट कर. रोल नंबर 22 आलायत का? नाही आला, अबसेंट आहात. त्यांचं लग्न संपलंय ना, काय माहिती. Roll number 24, Snehal. Sir, send केले पण रेंज नसल्यामुळे send झालं नाही. बरोबर, ओके. येईल मग, आज ना उद्या येईल. ओके, सो वी आर सी, सो वी आर सॉल्व द सम एक्झाम्पल. वी टेक द एक्झाम्पल ऑन, जस्ट सी, वाय इज इक्वल टू ई रेस टू एक्स, वाय इज इक्वल टू ए रेस टू एक्स, वाय इज इक्वल टू एक्स प्लस बी रेस टू एम. No, sorry, e raised to x and a raised to x. So we have to take one or two example and then each term, then we have go to the next part. Je apan example paanar ahe te sagle MCQ madhe vichartat, that is very important. So we have go to the next part. So write on the example number. What is the example numbering? Parsley. What is the nine. Example numbering? Nine. So tell the nine example. If y is equal to 2x plus 3, bracket raised to 4, then find, we take the two term, then find first yn and second, yes, Pratish, rule number 14, what do you find? Yes, your choice. Then find y of Pratish. Y35. Then find y35. Okay. So solution. फर्स्ट ऑफ ऑल, वी डोंट नो द रिझल्ट. आता ऍक्च्युली आपल्याकडे रिझल्ट लक्षात राहत नाही, रिझल्ट माहिती आपल्याला. आपण इथं जरी म्हणलं वी नो दॅट, इथं म्हणतो वी नो दॅट, पण आपल्याला ढेकळं काय माहित नसतं, ढेकळं आणि काय माहित नसतं, वी नो दॅट. ओके, मग त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस ते रिझल्ट लक्षात ठेवायचं, समराईज करायचा.
So what is the result? Y is equal to ax plus b raised to m. Forget whether the m is greater than or less than. So m, so what is the yn? We see that three term, third also we take y4. We calculate y4 also. Just addition for my side. So then yn equal to, what is yn equal to? Just remember that fastly. So what is yn equal to? Yes, m factorial into a raised to n into ax plus b x. m plus or m minus? M minus n divided by m minus n factorial. Okay, from that we have calculated that yn. So what is the m here? So what is the a here? 2. What is the b here? 3. Three. M here? 4. And n is n. So calculate first yn. So everywhere we put that particular value, what is m? Is 4 factorial? 4. What is a? N. N is n. N factorial. Then, apun kai kuriya? Hala don number muniya? Okay. And hala teen number muniya. Then, 2x plus 3. Bracket does 2. M. M kiti apla? 4 minus n. Divided by 4 minus n factorial. So this is the result of yn. Don't calculate that each and every term 4 minus yn, 2 raised to n, and order 50. Then second, what is n? Second is n equal to 4. So put n equal to 4 in this term. We got that y4 is equal to, what is y4 is equal to? So 4 factorial, n equal to 4, 2 raised to 4. 2x plus 3, 4 minus 4, divided by 4 minus 4 factorial. So what do you get the term? 4 factorial into 2 raised to 4. 4 minus 4 is what? 0. So something raised to 0 is 1. Something raised to 0 is 1. What about this? 4 minus 1, 4 factorial? 4 minus 4 factorial is 0. Na? So this term is 0. 0 factorial. So this is nothing but m equal to n case. M equal to n case. So this is m equal to 4. So this is m equal to n case. And third case, what is n equal to 35? N equal to 35. N equal to 35 means n greater than m. 35 greater than 4. So what is y35? What is y35? Zero. Y35 is 0. Why it is 0? Just consider your y4 term. What is y4 term? It is totally constant term. Y5 person second term can or zero. So we can take the highest term of that y5 and all this thing is 0. So that's why yes. y35 is 0. Okay, clear everyone? Everyone clear this? Yes, sir. Okay. Yes, sir. Write down. हॅलो सर. हां बोला सर. माझ्याकडे रेंज नसल्यामुळे मला अडकत अडकत आवाज आला. पुन्हा सांगा. ज्ञानेश्वर जस्ट गो थ्रू इट. हे वाचा एकदा, काय कळतं पहा, नंतर परत मी एकदा एक्सप्लेन करतो. ओके.
परत लेक्चर आहे आपलं शेवटचं, त्यामुळे लेक्चरला प्रेझेंट थांबा. शक्यतो तुम्ही लेक्चर एक जरी मिस केलं तर मला माहित नाही पुढचं तुम्हाला समजेल का नाही समजेल, त्यामुळे लेक्चर मिस करू नका. y is equal to 2x plus 3 bracket raised to 4, then find yn. तुम्हाला हा जो टर्म आहे y is equal to x plus b raised to m, हा इन जनरल केस मध्ये बसतोय. देन yn इक्वल टू m फॅक्टोरियल a raised to n x plus b raised to m minus n डिवाइडेड बाय m minus n फॅक्टोरियल, व्हाट विल बी योर प्लस और मायनस टर्म. प्लस और मायनस टर्म काही घ्या, तुमचं टर्म सॉल्व होते. मी तुम्हाला एक आणखीन एक पीडीएफ सेंड करतो हे झाल्यानंतर. शक्यतो आज संध्याकाळी सगळ्यांना पीडीएफ भेटेल, आज संध्याकाळी किंवा उद्या शक्यतो भेटेल. पीडीएफ कशाची असेल, सक्सेसिव्ह डिफरेंशिएशन आणि मीन व्हॅल्यू थेरमची असेल. एक 50 एक एमसीक्यू आहे, व्यवस्थित गो थ्रू इट. त्यातले निम्मे अर्धे आपण सॉल्व करतोय, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाहीये. आयएसएल हा चॅप्टर असणार आहे का? आयएसएल हा सांगतो मी, हा कुठपर्यंत घ्यावं सांगतो तुम्हाला मी. आयएससी कधी आपली 18 तारखेला आहे ना, 15 आपली आपला पेपर हो. हा मग त्यानंतर सांगतो की आपला 18-17 तारखेपर्यंत सिलेबस ठेवायचा आहे का रविवार पर्यंत सिलेबस ठेवायचा, आपण सांगतो तुम्हाला मी कुठपर्यंत ठेवायचं. चालते, आधी आपण शिकवण्याकडे लक्ष देऊया, नंतर पुढे जाऊया. हॅलो सर, हाय का मग आयसीला काय आयसीला हा चॅप्टर आहे का? मी सांगेल की नंतर, आता आपण हा टॉपिक तरी कम्प्लीट करायचा प्रयत्न करू, सांगतो ना मी तुम्हाला नंतर. हा सर, तुमचा आवाज ऐकवाल नाही. बरोबर, ओके ओके, मी सांगतो नंतर. हा आणि जरी असलं तर काय फरक पडतो रे, शिकवलंच आहे ना, काय एवढं तर. हा तेच कन्फर्म करायचं सर. ओके ओके, सो वी आर स्टार्ट. झालंय का सगळ्यांचं? वी टेक वन मोर एक्झाम्पल Ganeshwar, we take one more example for you. Okay. So take another example, 10th one. Y is equal to 4x minus 2, 4x minus 3, bracket raised to 6. Then find first yn, second y6, and third y8. ओके, सो पहिल्यांदा आपण लिहून घेऊया y इज इक्वल टू ax प्लस b ब्रॅकेट इज टू m, देन yn इक्वल टू, येस, व्हॉट इज yn इक्वल टू? yn इक्वल टू, yn इक्वल टू, yn इक्वल टू मायनस m फॅक्टोरियल into a raised to n into ax plus b raised to m minus n divided by m minus n factorial. So for the first case, what is a? A is equal to 4, b is equal to minus 3, m equal to 6. So first of all, calculate. First of all, we calculate. What is the n equal to? N equal to n. Okay, obviously, n greater than 6. We see the general term, n greater than 6. So we don't know what is exactly value of n. We don't know what is exactly value of n. So we have find yn. So what is yn equal to m factorial? That is a 6 factorial. A, 4 raised to n into 4x minus 3, bracket raised to m, 6 minus n divided by 6 minus n factorial. We don't know exactly value of n. That's why we written as that yn. The second term,
What is n equal to? N equal to 6, that is equal to m. So this equal to m equal to n, m equal to n. So m equal to n, what is yn? N factorial a raised to n. So we got that y6 equal to, or we just put in here n equal to 6. So what do you get that n equal to 6? 6 factorial into 4 raised to 6. 6 factorial into 4 raised to 6, 4x minus 3, 6 minus 6. 4x minus 3, 6 minus 6 divided by 6 minus 6 factorial. So we got that 6 factorial into 4 raised to 6. Now we calculate this term. 6 factorial upon calculator kaadu shakto and 4 raised to 6 calculator kaadu shakto and dogaancha multiplication gya, that's your answer. So tell me what is the answer here. Tell me what is the answer of this one. And third one, what is the y8? So n equal to 8. So this n equal to 8, which is greater than m, equal to 6. So what is the y8? 0. y8 0. So tell me what is the answer of this one? 6 factorial into 4 raised to 6. 6 factorial means 720. 720, okay. And 4 raised to 6 kitne hote? 4 raised to 6 kitne hote? Sir, te kasa कसं काढायचं? फोर घ्यायचा कॅल्क्युलेटरवरती आणि रेस टू असं चिन्ह आहे, असं रेस टू चिन्ह आहे, असं दाबायचं. फोर रेस टू सिक्स आले का? हा, 64 गुणिले 64, 4 चक 16, 6 चक 24, 25, 6 चक 24, 6 36 आणि 2 38. 4096 गुणिले 720. सर सांगा पटकन, गुणिले 720 गुणिले 29,149,120. बरं, 29 पुढे सांगा. 29 49,120. 49,120. ओके, गॉट दिस टर्म. दिस इज द आन्सर. ऍक्च्युली हे आन्सर काढायचं नसतं आणि तुम्हाला फायनली पण आन्सर काढायला देणार नाहीये. एक तरीच आन्सर असणार तुम्हाला फायनली. ओके, त्यामुळे डोंट वरी प्रत्येक वर्षी आन्सर काढायची गरज नाहीये. इथपर्यंत त्याचं पॉसिबल आन्सर. ओके सर, सिक्स फॅक्टोरियल कसं घ्यायचं? सर, सिक्स फॅक्टोरियल, अरे कॅल्क्युलेटर ती एन फॅक्टोरियल आहे का? एक्स इनवर्सच्या वर शिफ्ट दाबून एक्स फॅक्टोरियल येते. ओके ओके, यस यस. कॅल्क्युलेटर ती एन फॅक्टोरियल आहे का रे आदित्य? आदित्य, हॅलो आदित्य. यस सर, यस सर. कॅल्क्युलेटर इथे तुमच्या कॅल्क्युलेटरवरती एन फॅक्टोरियल आहे ना? मग काय करायचं? सिक्स दाबायचं आधी. आधी सिक्स दाबल्यानंतर शिफ्ट आणि ते एन फॅक्टोरियल बटन दाबायचं. शिफ्ट एन फॅक्टोरियल बटन, तर तुमचं सिक्स फॅक्टोरियल असं कॅल्क्युलेटर आणि इक्वल टू दाबायचं, तुमचं आन्सर इन 720. आलं लक्षात? हा सर. हा, यस रेश्मा. सर, 4:6 कसं घ्यायचं? 4:6 सांगितलं ना, 4 आणि एक रेस टू बटन आहे स्क्वेअरच्या शेजारचं. 4 रेस टू बटन आहे आणि त्याच्यानंतर 4:6 दाबायचं. आलं लक्षात? ओके ओके. त्यानंतर रेश्मा, तुम्हाला काय विचारायचंय? 4 फॅक्टोरियल. हा, फोर फॅक्टोरियल रेश्मा, क्लिअर झालं का तुमचं पॉइंट? जर विचारलं सिंपल असेल तर कॅल्क्युलेट करायचं, विचारलं नाही तर सोडून द्या ना. ऍज इट इज आन्सर. तुमचं ऑप्शन काय आहे ते ठरवा, ऑप्शन जसे आहेत तसेनुसार सोल्युशन करा. आलं लक्षात रेश्मा? हॅलो. ओके, आवाज येत नाही वाटतं. पुढे क्लिअर एव्हरीवन? ज्ञानेश्वर, पॉइंट क्लिअर झाला का? येस सर, पॉइंट क्लिअर झाला. ओके ओके, व्हेरी गुड. तर आपण जाऊया पुढच्या पॉइंट कडे. पुढच्या पॉइंट कडे जाऊ आपण.
ओके सो नेक्स्ट पॉइंट झाले लिहून सगळ्यांचं यस सर ओके नेक्स्ट पॉइंट 12th 11th वन एक्झाम्पल इफ वाय इज इक्वल टू 1/(x+2) ब्रॅकेट 2 देन फाइंड yes 34 Suresh what do you find Suresh 34 number roll number 34 Suresh Ubale ahe ka apan tithe Suresh Ubale present ahat ka apan ahe sir ha mag sanga ki kay calculate karaycha itka ushir ka ये सांगा पटकन क्या कैलकुलेट कराय तुमच्या मनाने सुरेश सांगा ना काय कॅल्क्युलेट करा सांगा की तुम्ही अरे तुमचा आवाज ऐकला आम्ही पण आता क्वेश्चन सांगा ना काय कॅल्क्युलेट करायचं आहे हॅलो सुरेश सुरेशचा काय आवाज येत नाही आपण वाय 34 कॅल्क्युलेट करतो रोल नंबर कॅल्क्युलेट करूया तुमची प्रेझेंटी खूप कमी आहे सुरेश त्यामुळे इथून पुढे प्रेझेंट थांबत जा नाहीतर तुम्ही त्याच्यामध्ये जाताल डिटेन्शन लिस्ट मध्ये जाताल हा ओके सो फर्स्ट ऑफ ऑल वी चेक द रिझल्ट विच रिझल्ट हिअर पॉसिबल कुठला रिझल्ट पॉसिबल आहे या ठिकाणी येस चला कोण मी कोणा सांगतो येस रोल नंबर 35 शहादात शहादाबा काय शहा व्हॉट इज द प्रोनाउन्सिएशन जहांगीरदार डिस्टर्बली सॉरी व्हॉट इज द प्रोनाउन्सिएशन युअर नेम प्रोनाउन्सिएशन प्लीज सॉरी डिस्टर्बली सॉरी येस शहादाब जहांगीरदार शहादाब ओके शहादाब येस व्हॉट इज युअर What do you calculate? Which formula suitable here? Which formula suitable here, Shah? Wait a second. Shahab, which formula is suitable? Y is equal to what? Obviously, AX plus B raised to minus M. That is equal to 1/(x+b) raised to m. Then find yn. What is yn? -1/(n). m+n -1 factorial. A raised to n divided by m-1 factorial. Jare sir. Yes. Bola. So I will interrupt for 1 minute. Yeah. Okay. No problem. So one notice I want to tell to students. Shall I tell? Yeah, sir. Go ahead. Good morning, all. I'm Anusha, sir. So today we have planned the session of Dr. P.M. Pawar, sir, on creativity and design thinking. So all are requested to attend. Okay. So already we have shared notice and the link of the Facebook link. So you have to attend compulsory. Okay, if you fail to attend the session, so those students will fail to attend the session, their parents will be called. Okay, so to avoid such things, so you are requested to attend the session 100%. So got it, everyone? Yes, sir. PM Power Sanchi session ayojit kelela ahe 11 vajta. Tar barobar 11 la 5 minute kami astanas tumhi to session join karaycha ahe. त्याची लिंक ऑलरेडी तुम्हाला टेलिग्राम चॅनल वरती शेअर केलेली आहे सीसीनी ज्यांना मिळाली नसेल ते सीसी कडून घ्या पण ते आज सेशन अटेंड करणं कंपल्सरी आहे आणि कारण सरांचा वेळ आपण त्यांचं इतकं महत्वाचं टाइम मध्ये घेतलेला आहे त्यामुळे कुणीही मिस करायला लक्षात ठेवा आणि अटेंडन्स मी चेक करणार आहे थ्रू सीसी कोण अब्सेंट आहे कोण प्रेझेंट आहे सगळं सो यू शुड अटेंड इट 100% ठीक आहे आणि मधनच कट व्हायचं नाही लक्षात स्टार्ट टू एंड जर तुम्हाला नेटवर्कचा इश्यू असेल तर तुम्ही असं प्लेस फाईंड करा की कुठे जास्त रेंज आहे वगैरे नेटवर्क आहे त्या ठिकाणी बसा आणि सेशन अटेंड करा ठीक आहे
जरे सर थैंक यू ओके वेलकम सर वेलकम सो वी आर स्टार्ट what is the a value 1 what is the b value 2 there is important not important for b that b yeah? a is important e is very important not important for b b as it is we are right down so what is m m equal to 3 so we calculate the first term we calculate the first term n equal to n so what is yn everywhere we just put that particular value what is yn n equal to n minus 1 raised to n m equal to 3 3 plus n minus 1 factorial a 1 raised to n divided by m minus 1 factorial is 3 minus 1 factorial into x plus 2 bracket raised to m 3 plus n so we got that minus 1 raised to n then here n plus 2 factorial 1 raised to n is 1 then 2 factorial is 2 and here is x plus 2 bracket raised to n plus 3 okay we got that result n plus 3 then second one what is n equal to 34 n equal to 34 फक्त ax plus b raised to m च्या केस मध्ये तुमचा आंसर 0 येण्याचे चांसेस आहेत बाकीच्या केस मध्ये आंसर 0 येण्याचे चांसेस खूप कमी आहेत लक्षात तुमच्या कुठल्या केस मध्ये आंसर 0 येण्याचे चांसेस आहेत हॅलो हॅलो कुठल्या क्वेश्चन ax plus b raised to m या केस मध्ये आंसर 0 नाही बाकीच्या केस मध्ये आंसर 0 येणार नाही ओके सो n equal to 34 n equal to 34 so just put the value n equal to 34 so we got that y 34 is equal to minus 1 raised to 34 into n equal to 34 30 plus 2 factorial divided by sir tita 2 factorial yete ka ha 2 factorial means 2 na 2 factorial means 2 na yes sir okay then here x plus 2 bracket raised to n 30 plus 4 plus 3 So what do you get the answer? Answer we got minus 1 raised to 34. Yes, minus 1 raised to 34. What do you get the answer? Minus 1 raised to 34. What do you get the answer? Plus 1. Minus 1 raised to odd term. Plus 1. Minus 1 raised to even term. If minus 1 raised to odd term, then your term is equal to what? Negative. Odd, minus 1. If minus 1 raised to even term, even 2, 4, 6, plus 8, yala even mantar. And odd month 1, 3, 5. 7 9 ह्याला ऑड म्हणतात ओके जर मायनस वन रेस टू जर इवन आला तर ते टर्म असतं पॉझिटिव्ह दॅट इज इक्वल टू वन ओके सो मायनस वन रेस टू 34 इट इज अ इवन टर्म सो वी गॉट द प्लस वन 34 प्लस टू इज 36 फॅक्टोरियल देर इज नो नीड टू कॅल्क्युलेट 36 फॅक्टोरियल युअर कॅल्क्युलेटर गिवन द डायमेन्शन एरर देर इज नो नीड टू कॅल्क्युलेट 36 फॅक्टोरियल ओके डिवाइडेड बाय 2 divided by 2 into x plus 2 bracket raised to 37 so this is your answer why you calculate always the first way in a general term yn karan tumhala samanyasathi yn calculate karto ha Everyone clear this? समझ ले कर मित्रांनो यस सर सर ओके ओके सर इथे एकदम m ग्रेटर n ग्रेटरचा असा केस नाही का इथं नाही अशी येणारच नाही या ठिकाणी ओके सर फक्त ते कुठे येणार आहे ते कुठे येणार आहे फक्त मायनस एम ला वगैरे येणार नाहीये
सर आयएस सोबत लेक्चर पण होतील ना? हो, दिवसभर लेक्चर आणि संध्याकाळी टेस्ट. मग सर आम्ही कसं करायचं? 4:30 ला तर टेस्ट दिली आणि 4:15 ला तर लेक्चर संपतात सगळे. हा मग आता तसंच असतं ते. शक्यतो टेस्ट जी होणार आहे टेन्शन नका घेऊ, तुम्ही अभ्यास करत राहा फक्त. आय थिंक सो कशी टेस्ट होईल ते उद्या तुम्हाला एक नोटीस येईल, त्यामध्ये कळलं जाईल की पॅटर्न कसा असणार आहे, काय असणार आहे. कारण एप्रिल पर्यंत आपल्याला सिलेबस संपवायचा आहे कुठल्याही बेस पर्यंत, त्यामुळं जर एक दिवस वाया गेला तर आपलं लेक्चर खूप मिस होतात. सिलेबस संपवायला काय नाही, मी 8 दिवसात सिलेबस संपेल. ऍक्च्युली हे तुमच्यासाठी आहे, तुम्ही केलं पाहिजे होतं हे, पण हे मी तुम्हाला सॉल्व्ह करून देतोय. ओके, झालंय सगळ्यांचा क्वेश्चन? यस सर. यस सर. ओके, वी मूव टुवर्ड द नेक्स्ट क्वेश्चन. एक्झाम्पल नंबर किती आहे? 12, 13, 12, 12, 12, 1. If y is equal to sine 4x, then calculate, then find first yn, second y15. Okay, the solution. So what do we know that y is equal to sine of ax plus b? Sine ax plus b, y is equal to, then what is yn? What is yn? Yn cos of ax plus b. Y cos, Aisha. If the term is sine, then we write on the sine. If term is cos, then we write on the cos. Sine of ax plus n pi by 2. Plus n times pi by 2. Just we have put the value. What is the value of a? 4. What is the value of b? 0. The first case we have found n equal to n. So what is yn? What is yn? The first case, what is yn? 4 raised to n sine of 4 raised to n sine of 4x plus n pi by 2. Within one line, we got the answer nth derivative. Within one line. Okay. आणि जर तुम्हाला विचारलं असतं वाय 15 काढा, तर n इक्वल टू 15 आहे. तुम्ही 15 वेळा डेरिव्हेटिव्ह घेतला असतं, जर सक्सेसिव्ह डिफरेन्शिएशन तुम्हाला माहित नसेल तर 15 वेळा डेरिव्हेटिव्ह घेतलं बसला असतं. सो व्हाट इज वाय 15? y15 is equal to 4 raised to 15 sine of 4x plus 15 pi by 2. Okay. Then 13 one for you. If y is equal to cos 8x, then find y18. Solution. Same. Y is equal to cos b ax plus b. Then yn equal to a raised to n cos of ax plus b plus n pi by 2. So what is the value of n here? 18, a is equal to 8, b is equal to 0, just we have put. इले इची गरज नाही बरं का, ऍक्च्युली n equal to 18, a equal to 8, b equal to 0. हे तुम्हाला समजण्यासाठी लिहिले, बाकी काय नाही. व्हाट इज y18? y18 equal to a, 8 raised to 18, cos of 8x plus 18 pi by 2. So 18 means
18 means 18 pi by 2. 9 pi is odd term. Odd term manje kai? Pa. Sasto cos. Pa. Ha 1 pi. Sorry, 1 0. Ha pi by 2. Ha 1 pi. Ha 3 pi by 2. Pa. 1 pi. Pra 2 pi. 3 pi. 4 pi. 5 pi. 6 pi. Manje even la ithe toy. आणि ऑड ला इथे येतोय मग ऑड पाय असताना तुमचं कॉस काय असतो आणि इवन पाय असताना कॉस काय असतो हे तुम्हाला माहिती असला पाहिजे हे तुम्हाला माहिती असला पाहिजे ह्यासाठी ह्या सर्कल मध्ये ह्या क्वार्टर मध्ये कॉस काय येतोय आणि ह्या क्वार्टर मध्ये कॉस काय येतोय त्याच्यावरून तुम्ही पण कॅल्क्युलेट करू शकता विदाउट जजमेंट फक्त एवढं तुम्हाला माहिती पाहिजे फर्स्ट क्वार्टर सेकंड क्वार्टर थर्ड क्वार्टर फोर्थ क्वार्टर एवढं जरी माहित असेल तर सगळं माहित होतं ओके कुलकर्णी समर्थ का लेक्चरला फक्त काय अटेंडन्स लावायला आला काय तुम्ही कुलकर्णी समर्थ आहात का तुम्ही हा सर सर रिचार्ज संपला लावायला आला काय तुम्ही फक्त नाही सर रिचार्ज संपलेला खरंच अरे मित्रा तुझे अटेंडन्स जर काल दिवसभर बसलो तर मी तुमचे अटेंडन्स काढलं मी रोल नंबर 34 रोल नंबर 15 रोल नंबर 18 सॉरी रोल नंबर 22 रोल नंबर 44 तर तुमचे अटेंडन्स खूप कमी आहेत अटेंडन्स तुमच्या तुम्ही डिफॉल्टर लिस्ट जाणार आहे लक्षात घ्या एकदम पुढे रेग्युलर लेक्चर अटेंड करा नाहीतर अवघड होईल तुमचं पेपरला बसता येणार नाही बरं का तुम्हाला सांगतो लक्षात सर आज रिचार्ज संपलेला त्यामुळे ठीक आहे आपण किती केअरलेस आहात आणि किती काय आहात ते दिसतंय तुमचं रिचार्ज संपलाय किती वाजता तुमचं जाऊन सोडून जातो मी त्याबद्दल बोलत नाहीये सोडून द्या रेग्युलर इथून पुढे रेग्युलर लेक्चर अटेंड करा फक्त कोणाला जर माझ्या बोलण्याचा राग येत असेल तुम्ही बोलत नाही बरं काय सांगतो तर सांगा मला कोणाला जर माझ्या बोलण्याचा राग येत असेल ना तर सांगत जाऊ अजिबात बोलणार नाही मी ओके प्रत्येकाला एक मोठा भाऊ म्हणून सांगतोय मी बाकी काय नाहीये ओके प्रत्येकाचा एक मोठा भाऊ म्हणून सांगतो की रेग्युलरली करा आता कोणी सांगत नाही रे सर बिंदास सांगत जाव राग येत नाही ओके ओके पुढचं झालं की सगळ्यांच लिहून येस सर एक्झाम्पल 13-1 इफ वाय इज इक्वल टू लॉग ऑफ 2x + 3 14 का इफ वाय इज इक्वल टू लॉग ऑफ 2x + 3 देन फाइंड find y 22 चला आधी yn काढू नंतर y 22 अँड yn असं काढू आधी y 22 काढू नंतर yn काढू उलट काढू आपण चला सोल्युशन इफ y इज इक्वल टू लॉग ऑफ ax + b देन yn इक्वल टू व्हाट इज yn इक्वल टू व्हाट इज yn इक्वल टू लॉग असेल तर yn काय असतो रे एक टर्म कमी एक -1 डिवाइडेड बाय ax + b रेस टू n सो जस्ट वे कॅल्क्युलेट डायरेक्टली द फर्स्ट n इक्वल टू 22 A equal to 2 and B equal to 3. Directly we got the Y22. We got Y22 is -1/2. 22 - 1 into 22 - 1 factorial into A 2/22 divided by ax + b 2x + 3 ((22). So we got that -1/22 - 1. 22 - 1 kitne re? 21 - 1/22. 21 minus 1/21 kit jhala.
फैक्टोरियल 2 raised to 22, देर इज नो नीड टू कैलकुलेट 2 raised to 22. हाँ कैलकुलेट निगेल, कैलकुलेटर डायरेक्टली 2 raised to 22 निगेल काहीतरी, निगेल काहीतरी हा पण कॅल्क्युलेट करत बसून आता 2 raised to 22 कॅल्क्युलेट करायचं असं काय कॅल्क्युलेट करा 2 raised to 1 divided. हा कॅल्क्युलेट करू नका, मी तेच म्हणून तुम्हाला कॅल्क्युलेट करू नका. जर ऑप्शन मध्ये जर तसं असेल तर कॅल्क्युलेट करायचं 2x + 3 raised to 22. सेकंड एक्झाम्पल yn, व्हाट इज yn डायरेक्टली कॅल्क्युलेट, -1 raised to n - 1 येईल, या ठिकाणी n इक्वल टू n टाका, देन n मायनस वन फॅक्टोरियल, त्या ठिकाणी a टाका, a काय येणार 2 raised to n डिवाइडेड बाय 2x + 3 raised to 22. n सर ब्रैकेट रेस टू n, हां n n n ब्रैकेट रेस टू n. झालंय का? येस सर. ओके सो वी सी वन मोर एक्झाम्पल 15-1. दॅट इज इन जनरल रिझल्ट वी आर सी वाय इज इक्वल टू 1/(x+2) देन फाइंड वाय एन. सो विच रिझल्ट इज पॉसिबल, वाय इज इक्वल टू 1/(ax+b) then yn equal to, what is yn equal to, -1 raised to n factorial a raised to n divided by hajabakshi ekdam kami ax + b raised to n + 1. So what is yn we got? Y1 we got on this value where a is equal to 1, b is equal to 2 and n equal to n. So what is yn we got? -1 raised to n (n factorial) × 1 raised to n divided by x + 2 raised to n + 1. Means we got -1 raised to n (n factorial) / x + 2 raised to n + 1. x + 2 raised to n + 1. We got the result. परत शेवटचं लेक्चर आहे, प्रेझेंट थांबा नाहीतर आप जाताल. सर इथं आपण वाय इज इक्वल टू 22, वाय इज इक्वल टू 3 फाइंड करतो, तसं वाय इज इक्वल टू मायनस मध्ये घेता येतं का? वाय इज इक्वल टू मायनस, निगेटिव्ह डेरिव्हेटिव्ह कधी काढता का तुम्ही सांगा मला?
तुम्ही आतापर्यंत कधी बारावीला वाय इक्वल टू एक्स स्क्वेअर काढला तुम्ही, बरोबर आहे? जर तुम्ही एकतर वाय वन काढला किंवा वाय टू काढला, बरोबर आहे, म्हणजे डीवाय बाय डीएक्स काढला किंवा डी टू वाय बाय डीएक्स काढला, तुम्ही असं कधी काढलं का रे फाइंड मायनस डी टू वाय बाय डीएक्स स्क्वेअर, असं कधी काढलंय का? निगेटिव्ह तर काय काढायचं एक्झॅक्टली हे आलं लक्षात तुम्हाला? वेन वी टेक ऑलवेज पॉझिटिव्ह रिटर्न ना, कॅनॉट गो टू द निगेटिव्ह वन ना. यस सर. Whatever the term of m is either positive or negative, that is eligible. Okay. So then next 16 one. Probably this is the last one. Y is equal to e raised to 2x sine 4x. Then find find first yn and second y20. इन जनरल रिझल्ट आपल्याकडे काय आहे, ई रेस टू एक्स इंटू साइन डी एक्स प्लस सी, देन वॉट इज वाय एन, वॉट इज वाय एन, ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर रेस टू एन बाय टू, त्यालाच कधी कधी आर म्हणतात बरं का, याला आर म्हणतात, ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर ला आर म्हटलेले काय त्या ठिकाणी, ई रेस टू एक्स इंटू साइन बी एक्स प्लस सी प्लस एन टाइम्स टॅन इनवर्स ऑफ बी बाय ए. सो व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ ए हिअर, टू. व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ बी हिअर, फोर. सो वी कॅल्क्युलेट फर्स्ट एन इक्वल टू एन. व्हॉट इज वाय एन, हा ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर, ए काय रे, टू स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर फोर स्क्वेअर रेस टू एन बाय टू, ई रेस टू ए. यश काय करतो, यश बाबा ई रेस टू टू एक्स साइन ऑफ बी एक्स फोर एक्स प्लस एन टाइम्स टॅन इनवर्स ऑफ बी बाय ए, बी किती आहे, बी किती आहे, फोर, बी फोर आणि ए किती, टू. सो जस्ट सिम्प्लिफाय, वाय एन इक्वल टू टू स्क्वेअर किती रे, फोर, फोर स्क्वेअर किती, 16 16 16 20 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
सोडून दुसरे व्हॅल्यू माहिती नाहीत आपल्याला, म्हणजे काय 0, 30, 45, 60 आणि 90 एवढ्याच व्हॅल्यू माहिती, त्याच्यापेक्षा सोडून दुसऱ्या व्हॅल्यू माहिती नाहीये, त्यामुळे कॅल्क्युलेट करत बसू नका, माहित असेल तर कॅल्क्युलेट करा. ओके, देन सेकंड एन इक्वल टू 20, सो जस्ट पुट दॅट वाय इक्वल टू 20, एन इक्वल 20, सो 20/2, 20^20/2, ई रेस टू 2x, साइन ऑफ 4x प्लस 20 टाइम्स टॅन इनवर्स ऑफ 2, सो जस्ट गेट द y20 इज इक्वल टू 20^20/2, 20/2 किती झाले 10, 10^10, ई रेस टू 2x, साइन ऑफ 4x प्लस 20 टॅन इनवर्स ऑफ 2, दिस इज द व्हॅल्यू.
It's poor example for your hard work. It's poor example for your hard work. Wow. कुठले कुठले y 3x cos 5x 515 काढा दुसरे y 10x आहे y 10 काढा तिसरे एग्जांपल आहे 2x plus 5 raised to minus 3 y 10 काढा आणि नंतर एग्जांपल आहे 1 upon 2x plus 3 y 5 काढा ते सॉल्व करू शकता यस सर यस सर वी स्टॉप हियर यस सर